गो ये तर पहिलं हय्ये हय्ये म्हटलं रे डोरा इली ना गाय खय गेली काय म्हणजे तू गेलस का कधी बघूचा तेव्हा कामाच्या टायमाक मैत्रिणीकडेच असतस संध्याकाळी ये लाईव्ह करूचा मी नाही माका वेळ नाही प्रेक्षकांनो प्रेक्षक ऐकतात मका वेळ नाही असं खय काय दिवे लावतस जवान पुण्य करता तू काय करतो टाळ घेऊन वजन हा मग हई घेऊन कर हे काय ऍक्टिंग कशी करतात ती बघ ते काय केलं नाही तर अभ्यास करू कसा वाटला रे आज कसा वाटला तेवढा सांग हे कसा वाटला उत्तर एवढा भारी वाटला माहिती कसा कसा माहिती गो संध्याकाळी 7:30 वाजता हई येणे लाईव्ह साठी काय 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 तुझी स्टोरी सांगायची आहे किती अंक मस्को मारूच लागता गाय आधी खरी गेली होती बघते माणसा 4 गेली तकडे काय बाबा बघितलेलं मागा बघितलेलं बघू काय दिसता पाठ तरी पण हाक नाही मारलं वा काय करत आयला या आला बाला कैची भाषा या आला बाला गाला बाला तुम्हारे अच्छे दिन कब आएंगे मम्मी के तुम्हारे अच्छे दिन कब आएंगे बकरीद पीठ मळने के जाएंगे क्या गणपती आमच्याकडे बाबा गणपती अच्छे दिन येणार आहेत सगळे गौरवचे तुमचे काय दिवाळी एक की दसरे अच्छे दिनच चालू होत त्यांचे हा खरं हिंचे अच्छे दिनच पावसात बसली असती आता तू पाणी घेऊ नको साईडनं आपल्या भरल्याने सात पाणी वापरतो इलेल्यांका चाय तरी विचार काय चालू म्हणजे आम्ही इल्यार हातातला काम आम्ही इल्यार कसं हातातला काम ठेवून लगेच चाय बी देऊ डबो बिबो पुढ्यात ठेवू करू काय चालय तुमच्या ह्या जगात काय चाललंय काय हे का 4 दिवसांनी पाऊस इलो तोपर्यंत वाता मिळेली लोकांची लटपट कुठं चालली जाण्याची वाट तसाच आढळली दिल्याने निघून असाच होता काही रील करून आलो बटरांवर बघून तेच बघ बटरा काय आधी हळद आधी बघ एवढीशी काय गो दुधाची कढी बनवता की दुधाची आधी दुधाची कोण कढी बनवतात माहिती काय ताक पिशेत मिळतात पहिलाच बघलंय तू बाबा या वत्ता नागायचा आमच्याकडे असंच गावठी देत कशी झाली बघूया बघलंय ना वा मस्त झाली एक पॅक मारल्यावर कोण सकाळी मस्तच मग तुला पाहिजे वाट बघते देतस की नाही खरोखर ती जराशी आता टाकू नको थोडीशीच मिळते बाकी तू काय पण म्हणा बस ते बस जेवण बिवण करण्यात तू ऐकणार नाही साधारणचे आणि तोंडात आपण तर जरासा मध्ये 3 दिवस तू गायब होतास व्हिडिओत मधनं लोकांना माहित नाही गो धरले थांब तरी धरले काय मग
एकदा काढून झाली. भारी. माझी झाडं एवढी फोन कर त्याच्या मग. अगो माझी झाडं एवढी कधी होणार गो माझी झाडं एवढी कधी होणार तेंका ह्या घातले नाही पुन्हा 2-4 वेळा खाऊ. मग चल खत घालूया आपण. आणि ती तकडची बॅग तुझ्या त्याच्यात धरले पेंडे कापलंय ती झाड. कापलं म्हणजे ते मध्ये आता होतले पुन्हा चांगले. गो गोंडे असे काय तुझे झाले काय तसेच होतले. कुठलं नाही ते का कुठलं मग फांदी जास्त धरले नाही झुपकेदार असे ते गोंडे असते. असं आता ह्याच्यातले बुतुरले गोंडे काढले सगळे ह्याच्यातले. पहिला 3 आठवड्यात बराचसा वाढला सगळा. 3 आठवडे मी गायब होते पण केवढी झाडा झाली बघ. लावलं नाही भेंडे भाजी काढायची खायची. लावलं याच्यातले काढून धर. हे काय आहे, भेंडो की भेंडी आहे आणि बाकी भेंडी जाती. भेंडो भेंडी मधली फरक दाखवा आधी नाही तर परत विचारती. भेंडो पांढरे सफेद वाला भेंडो आणि ही भेंडी म्हणजे ही मुंबईत मिळतात ती ही भेंडी. ही भेंडी हे गावठी भेंडे. हा ते गावठी भेंडी. पडवळा बघ केवढा. कधी एवढा धरला बोताकड्याच्या मांडवात बघलत नाही हं? अरे पण मी आताच गेलोय ना 3 आठवडे जास्तीत जास्त झाले त्याच्यात एवढा बघलं नाही, पटापट पडवळ. कसा गेला सगळा हं. भारीच. मुळ्याची भाजी नाही मोहरीची भाजी. आम्ही मोहरीची भाजी खालीच ना. आमच्याकडे वाळात गेली. वाळात गेली सकाळी. आता करूच येते. टाकल्यानंतर वालीची भाजी काल काढली. वाली एवढ्या एवढ्या काढलेल्या. मास परत आजपासून पुण्यात राखणार आहोत झाला. थयो एक पडवळा कितीशी काढलं. मस्तच आहे रे. भारीच बगीचा आहे तुझा. आता तुला भाजी यंदा काही विकत घ्यायची गरज नाही. मी घेतच नाही आली भाजी विकत. मग वांगी धराक लागली. वांगी काढली ना अर्धा 1 किलो काढली वांगी. अजून लाव वांगीची झाडा मारणाची. गोंडे बो केवढे झाले आहेत ते. फुलं धरत नाहीत पण ते. हा गो केवढे उच झाले आहेत ते. धरले नाहीत अजून. बाजू जायच्या हं. कौशी दोडकी बघ असली असली झाली. हळद दोडकी ए दोडक्याने येतो रे वाले. काय दाखव काय ती तुला दाखवतो. ये वाली झाली नाही अजून. नाही होऊच ते. हा ह्या बघ दोडक्या. अरे खतरनाक केव्हा बघ आता. भारीच. तुझी दोडकी कधी धरणार आहेत? आमची वेळ लवकर नको. बडावळी विचारलाच नाही ते का. लोक खाऊन खाऊन कंटाळा कवी मग धरा. हे वाले ह्या दोडक्या भाऊ झिला की जरा ह्या बघ रे काढू झाला. काढता नंतर जुन होतो किती. आणि त्या पुढचा दुकानात ठेवता. अगो हा. त्या पुढचा दिसता तर झालं नाही. या या देऊन टाकायची अशी या. चिपकून. कोवळा खया आता वरचा काढा. हा. काढा ता. ही एवढीच काढायची मग ती टरटरीत लागतात. त्या पडवळा काढू झाला रे काय लांबलीच्या गाता दाखवली. उभा काय आता लय बारकी आता. आकाट तेवढीच साईज आहे गो त्याची. उगणार नाही का? हा होणार ना काढ दोडके कशा ठेवलं बिया. मग केवढा दोडक्या आता. ही पडवळा काढ. ह्या काढ पडवळा. गो ह्या पडवळा काढ. ह्या या हा या. धरा धर
बऱ्याच ठिकाणी घातलंस तू. अबू ह्या बियाक ठेवला. का बिया कसं बरं रे. खायला सही आहे. अच्छा याच्यासाठी या लावलेला. ही बघ खाताने किळतात ती. पण माशी जाता का इथून त्याच्यात. पैसून म्हणजे भोका ठेवला. खायचा काढू गाल्या म्हणता आणखी ह्या एक पडवळा झाला जरा होऊन देत. ता काढू म्हणतो. नको ता काढलंच नाही याक. याकच काढलं. दिसा दे दोन काहीची तरी. एक काहीतरी काढा तुम्ही. ह्या काढतो ह्या फुगतला मग काढता. त्या मुळात मस्त झाला. त्या बिया खायचे. हं? दोडके अजून दिसतात हो. घे दोडकी हातात घे मस्त पैकी. हयत थांब बुतूर. मायात थांब. कोण जाता ना. काय काय आणलंस मग बागेतून. भाजीवाली पुणग्या. सकाळी गवली झाली असतली. गवली. आता या गवली काय गेल्या टायमा काहीतरी सांगितलंस गवली म्हणजे. हा गवली ती असतात ती. दोडक्यासारखीच गोल असतात. झाली आहेत ती. दाखव देखो देखो. आता ना आता ना आता नंतर उशीर होता ना. बारकी होत. आम्ही चाललो घरी. घरी टोसकरी खाऊया. ये बाबा मी जाते तू ये. तुला नको आहे. तुका देणार नाही मग. काढून देत नाही. मग या कसलं हो? अरे हा हे बाबल्या. हे बघ पुणग्याचे भोपळे धरले पण. मग सही असंच टाकलेले होय. रुजले भारी. पण बाबल्याच्या भोपळ्यांची पाना मस्त झालेली आहेत. मोठी मोठी. पण ते धरले नाहीत अजून. ह्या बियांसाठी हा. बियांसाठी म्हणून आता अजून तेवढी जोर नाही. गणपती जगत मरणाची धरती. मग चांगलेच राहतो. लपून ठेवलेलास की. वांडर खातात ना. वांडरांका जपचा लागतो. वांडर इतका का देतात. मग तेरो जाऊ ते वाली ते पुसलेले. ओके. वाली खाले. त्याच्यात गेलेले रे. घरात कोण नव्हता. वांडरांमुळे मोफत नुकसान आहे. मग बायकांका बुजगावना समजतात वांडर. एखादा उभा केलास ना तर पुढ्यात ना जाती. असं म्हटल्यावर बायकांका बुजगावना समजतं. बायकामध्ये सगळे कमेंट करतात. त्यांका समजायचं नाही. बायकांका भियत नाही वांडर. पुष्पासारख्या माणसाक भितात फक्त. माका जो तो फोन करता अरे पुष्पा ती कलमात वांडरच राखते. भारी राखते. आपण त्याचा जॉब जॉब आहे म्हटला. वांडर त्याच्याशिवाय तुमका जाणार नाही. डायरेक्ट बंद करून टाकलं ना तुझं डोके. तू घे तुझा जा. तोच तुकाच खाऊ देता. नको तर पुष्पा काय पुष्पाचीच काळजी घालून पुष्पाक दिली. तोसा पण चोरून खाण्याची मजा ती अशीच खाण्यात नाही काय रे. त्याचा एक वेगळा आनंद आहे. एकदा ही वर्ष करत होती. मी दांडिया चोक मांडवा पाईप ने उठला आणि सुनीला असे स्वप्न मी आणखी कोणतरी होतो. आणि कोण होतो. होतं कोणतरी. आणि काढले नाही गुल. किती गोष्टी काढला 3-4. बाबा कोणाची होती. पुणग्याची की सगळ्यांची होत्या. सगळे नानांची. आमचं वांड होतं. हय होतो या कोपऱ्यात. तुमच्या खबर नाही लागली. बघलंय मी हे बघलाय मी नाही हो. काढताना. वांडर असे पण खातात. माणसाने खाली जायला काय रे. भाजी कर जरा काहीतरी. भाजी का. भाजी करशील. मी तू खाशी. तोंडाने खायला पिशी येत काय गो. मग आता काय तिथे दुकानात देतं.
हां तर मित्रांनो हे पूनमचं जुनं घर आहे. हां हां तर काही जणांच्या कमेंट होत्या नागपंचमीच्या व्हिडिओत की नागोबाचं पूजन वरच्या घरी कसं काय. तर पूनमचं ते मूळ घर आहे आणि आता बांधलं आहे ते नवीन. आता 2-3 वर्षच झाली आहे नवीन घर बांधून. जे आपले खूप जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना माहिती असेल पूनमचं जुनं घर कसं होतं ते. त्याचे काही व्हिडिओ पण आहेत आपल्या चॅनलवर. आणि तेव्हा ते मातीचं घर होतं जुन्या टाईपमध्ये एकदम. आणि आता ते जेव्हा पूनमने नवीन घर बांधलं तेव्हाच हे पण नवीन घर बांधण्यात आलं. त्यामुळे जेवढे गणपती असो किंवा कुठलेही सण असो हे त्यांच्या मूळ घरीच होतात, नवीन घरी होत नाही. कोकणातल्या बऱ्याचशा ठिकाणी असंच असतं. जरी तुम्ही नवीन घर बांधलं तरी जे सण उत्सव असतात ते आपल्या जुन्या घरीच केले जातात. त्या म्हणून ते सर्व तुम्हाला गणपतीपासून सगळे उत्सव सगळे सण हे तिच्या जुन्या घरी साजरे होतात. तर आता मी चाललो आहे घराकडे आणि पुणग्या दरवेळेप्रमाणे चालला होय गो मीटिंग का. हां तर बघा मस्त कशी वाट बघा कशी आहे ती. ह्याच भारी असतो वाटतं एकदम कोकणात. ह्यावर आबाचं घर, ही आबाची शेती आणि ही त्याच्यामधला पाऊल वाट. हां आणि मधसून जातं तर पुणग्या आणि तो वरचो साकव. तर मित्रांनो आता हा व्हिडिओ इथेच थांबूया. असेच गमतीशीर व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया आता पुढच्या भागात नवीन काहीतरी मजा मस्ती घेऊन. तोपर्यंत बाय बाय. कसा हो बाय बाय.